पूर्वीचे फडणवीस आणि आताच्या फडणवीसात खूप फरक दिसतो, आणि त्यांना छंद का जडलाय मला माहित नाही. आज तुम्ही उपमुख्यमंत्री आहात आणि किती काळ उपमुख्यमंत्री राहाल हे सांगता येत नाही. दिल्ली की मर्जी हे महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक काळापासून पोलिसांच्या मदतीनं पैसे वाटत निवडणूक हे एक फॉर्म्युला तयार केला. मागच्या निवडणुकीत सुद्धा पोलिसांच्या गाड्यातून कसं पैसे वाटप होत होतं बारामती पुणे या भागामध्ये. तर फडणवीसांनी एक गौप्यस्फोट केलेला आहे, ज्यावेळेला एकनाथ शिंदे यांनी बंडखोरी केली होती त्यावेळेला उद्धवजींनी त्यांना फोन करून मुख्यमंत्री पदाची ऑफर केली होती असं त्यांनी. फडणवीस यांना सनसनाटे निर्माण करण्याची सवय लागली. विरोधी पक्ष नेते होते तेव्हा आणि नंतर ते पूर्वीचे फडणवीस आणि आताच्या फडणवीसात खूप फरक दिसतो, आणि त्यांना छंद का जडलाय मला माहित नाही. स्टंट आणि सनसनाटे निर्माण करण्याची राजकारणामध्ये एकमेकांशी आपण नेहमी बोलत असतो, चर्चा करत असतो. महाराष्ट्रात राजकीय स्थित्यंतर घडामोडी घडत असताना फडणवीस विरोधी पक्ष नेते होते. माननीय उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री पदावरून जात होते त्यावेळेला. अशा वेळेला विरोधी पक्ष नेते किंवा जे सरकार बनवू इच्छितात त्यांच्याशी उद्धव ठाकरे बोलले असतील आणि बोललेले आहेत, ठीक आहे. ते इतक्या दिवसांनी सनसनाटे निर्माण करून ते काय सांगू इच्छितात हे जरा पाहावं लागेल. बरं, असं आहे की माननीय उद्धव ठाकरे यांनी तुम्हाला मुख्यमंत्री पदाचीच ऑफर दिली होती ना, आज तुम्ही उपमुख्यमंत्री आहात आणि किती काळ उपमुख्यमंत्री राहाल हे सांगता येत नाही. दिल्ली की मर्जी है ये, ठीक है, एन्जॉय करा सनसनाटे. सर, दुसरीकडे बघायचं तर भारतीय जनता पार्टी कुठेतरी पोलिसांसोबत मिळून पैसे वाटप करत आहे असा आरोप जो आहे तो दंगेकरांनी केलेला आहे कसब्यामध्ये. कसं आहे की महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक काळापासून पोलिसांच्या मदतीनं पैसे वाटप निवडणूक हे एक फॉर्म्युला तयार केला. मागच्या निवडणुकीत सुद्धा पोलिसांच्या गाड्यातून कसं पैसे वाटप होत होतं बारामती पुणे या भागामध्ये हे पुराव्यासह उघड झालं. म्हणजे पोलिसच पॉलिटिकल एजंट बनवून पैसे वाटतात हे अनेकदा पुराव्यासह उघड. सुरक्षित पैसे वाटण्याचं काम सुरक्षितपणे कोण करू शकतं, पैशाची देवाणघेवाण आवक जावक, तर पोलिसांच्या गाड्या. हे 5 वर्षापूर्वी अनेकदा पुराव्यासह अनेकांनी उघड केलेलं आहे. त्याच्यामुळे कसब्याचे उमेदवार रवींद्र यांनी जर आरोप केला असेल तर त्यांच्याकडे पक्की माहिती आणि त्याच्यामध्ये विश्वास यासाठी ठेवावा लागतो, कारण यापूर्वी भाजपच्या कालखंडामध्ये पोलिसांच्या व्हॅनमधून पैशाची आवक जावं पैशाचं वाटप झाल्याची उदाहरणं समोर आलेली आहे. दुसरीकडे बघायचं सर तर MIM कडनं देखील आज अधिवेशन, राष्ट्रीय अधिवेशन मुंबईमध्ये घेण्यात येत आहे. आप असेल किंवा मग इतर पक्ष असेल त्यांनी देखील स्वराज्य संस्था निवडणुकांसाठी कंबर कसलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था मुंबई महानगरपालिका किंवा इतर महानगरपालिका, पण सरकारने निवडणुका घ्यायला तर हव्यात ना. सरकारच्या मनात सत्ताधाऱ्यांच्या मनात जे भय आहे निवडणुकीला समोर जाण्याचं हे काय लोकशाहीचं लक्षण नाही. निवडणुकीला तुम्ही बेडरपणे सामोरे जातो, ज्या बेडरपणे किंवा निर्लज्जपणे तुम्ही सरकार पाडता त्या निर्भयपणे आणि निर्लज्जपणे तुम्ही पैशाचं वाटप करून आमदारांना विकत घेता, खासदारांना विकत घेता, मग तीच निर्भयता निवडणुका घेण्यासाठी का दाखवत नाही. आमची इच्छा आहे की निवडणुका आवडतो घ्या,